नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या विकटेक चॅनलवर. मी विक्रम वाघ. आपण चालू करत आहोत आपला मराठी ॲडव्हान्स एक्सेल कोर्स. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला अजूनही सबस्क्राईब करण्यासाठी संधी आहे. तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि माझे लेटेस्ट व्हिडिओज भेटण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मित्रांनो, ही आहे आपली एक्सेल स्क्रीन, जिथे आज आपण सुरू करणार आहे आपला एक सिरीज म्हणून शॉर्टकट की आहे, जो आपला एक छोटासा भाग आहे आपल्या होम टॅबमधला. तर या होम टॅबमध्ये जी सिरीज आहे ती आपल्याला कुठे भेटते? सिरीज आपल्याला होम टॅबमध्ये यावे लागणार. पहिले होम टॅबमध्ये आल्यावरती आपल्याला यायचे आहे फिल या ऑप्शनमध्ये. फिल ऑप्शनमध्ये तुम्हाला जायचे आहे सिरीजमध्ये. सिरीजमध्ये तुम्हाला इथे दिसत आहे सिरीज इन, टाईप आणि डेट युनिट. हे तुम्हाला आता लगेच समजून नाही येणार, पण आपण पुढे जाऊया ते तुम्हाला समजवतो थोड्याच वेळात. याचा शॉर्टकट की आहे, हॉट की आहे, तो आहे Alt+H+F5+S आणि एंटर. हा तुम्हाला पाठ नाही करायचा आहे, काही गरज नाही आहे, कारण तो आपल्या स्क्रीनवरती स्वतःहून दिसतो. जसे तुम्ही Alt प्रेस कराल तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे H. तर H प्रेस करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहे फिलमध्ये F I प्रेस करा. त्यानंतर तुम्हाला प्रेस करायचा आहे S प्रेस केल्यावरती तुम्हाला पुन्हा ती स्क्रीन दिसेल आणि मग तुम्हाला ओके करायचं आहे. ठीक आहे. पण आपण इथे सिलेक्शन केले नव्हते, त्यामुळे हा शॉर्टकट की वर्क करणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले सिलेक्ट करावं लागेल. आणि आता तुम्ही बघू शकता इथे मी दुसरा एक अजून एक शॉर्टकट केलेला आहे, जो आहे जुना आणि हा आहे नवा. ठीक आहे. नवा म्हणजे काय, तर आता ते नवीन एक्सेल व्हर्जन अपडेट झाल्यामुळे ते तुम्हाला शॉर्टकट की वेगवेगळे भेटत राहणार. तर जो जुना शॉर्टकट आहे तो सोपा आहे. तो पहिले सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, आपल्याला सिलेक्शन करायचे आहे. सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला प्रेस करायचे आहे Alt+I आणि S आणि इथे तुम्हाला डायरेक्टली एंटर करायचे आहे. तुम्हाला तुमची नंबरची सिरीज भेटून जाईल. आपण पुढचं एक्झाम्पल घेऊ. आता इथे डेट आहे. तर डेट मी पहिलेच एका डेट फॉर्मॅटमध्ये टाकून ठेवली आहे, जी आहे 11 मे 2020. पुन्हा इथे तसेच आपल्याला पुन्हा सिलेक्शन करून ठेवायचे आहे. शॉर्टकट की दाबायचं आहे Alt+E+I+S आणि इथे तुम्हाला एंटर करायचे आहे. तुम्हाला तुमच्या तारखासुद्धा पुन्हा तुम्हाला भेटून जातील. त्यानंतर इथे सुद्धा तुम्ही बघताय मंथसुद्धा आहे. मंथ मी डेटमध्ये मंथ फॉर्मॅटमध्ये टाकून ठेवलेला आहे. इथे सुद्धा तसंच आहे. इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे Alt+E+I+S. इथे थोडासा वेगळा चेंज आहे. इथे तुम्हाला मंथ सिलेक्ट करावा लागेल, तेव्हा तो तुम्हाला मंथची सिरीज देईल. पुढे जाऊया. डेमध्ये म्हणजे वार, आपल्याला आठवड्याचे वार घ्यायचे आहेत. ते तुम्हाला इथे वीक डे सिलेक्ट करायचे आहे आणि ओके करायचे आहे. पुढे इयर आहे. इयरमध्ये तुम्हाला पण तसंच सिरीज घ्यायची असेल तर तुम्हाला इथे इयर सिलेक्ट करावं लागेल आणि ओके, तेव्हा तुम्हाला ती सिरीज भेटेल. तर चला मित्रांनो, आपला सिरीजचा शॉर्टकट की हा आहे Alt+S आणि एंटर. प्रॅक्टिस करा, पाठ करू नका. सिम्पल आहे. काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आणि तुम्हाला शॉर्टकट की लिहून पाठवणार आहे. आणि ही जी एक्सेल शीट आहे ती सुद्धा मी तुम्हाला गुगल ड्राईव्हला शेअर करत आहे, जी तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. पुन्हा भेटू माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.